कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राणी लक्ष्मीबाई भाजी मंडईतील विक्रेत्यांवर दिलेल्या मुदतीनंतर कारवाई करण्यात आली. कोरोना विषाणूचा फैलाव रोखण्यासाठी देशपातळीवर नानाविध उपाय योजले जात असून देशातील रुग्णांची वाढती संख्या निश्चितच चिंता वाढवणारी आहे. इतर देशांच्या तुलनेत भारतानं लवकरच उपाययोजना त्याही सक्तीच्या उपाययोजना सुरू केल्यानं सध्या तरी परिस्थिती नियंत्रणात आहे. परंतु याला नागरिकांनी घरात राहून दिलेला प्रतिसादही मोलाचा ठरणारा असून सरकारी उपाययोजना आणि नागरिकांचा प्रतिसाद यामुळं आपण लवकरच कोरोनामुक्त होऊ असा विश्वास वाटतोय. दरम्यान याच उपाययोजनेचा एक भाग म्हणून राणी लक्ष्मीबाई भाजी मंडईत मर्यादा घालून दिलेल्या वेळेनंतर जोरदार कारवाई करण्यात आली. सकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत भाजी खरेदी करण्यासाठी दिलेली वेळ संपताच पोलीस पथकानं भाजी विक्रेत्यांना व्यापार बंद करण्याची विनंती केली. परंतु व्यापाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यानं धडक मोहीम हाती घेत पोलिसांनी धर की कोम गाडीत आणि दे दणादणची कारवाई करण्यास सुरुवात केली. बाजार अक्षरशः वाट मिळेल तिकडं पळत सुटला. बऱ्याच वेळा पोलिसांशी हुज्जतही घालण्यात आली. परंतु फौजदार चावडी ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तथा सिंघम अधिकारी संजय साळुंखे यांनी रौद्रावतार धारण करताच विक्रेत्यांना पळता भुई थोडी झाली. अर्ध्या तासातच संपूर्ण मंडई साफ आणि सामसूम झाली. इसको बोलते कारवाई. त्यानंतर इथल्या भाजी मंडईचे अध्यक्ष मतीनभाई बागवान यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळानं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करून रविवारपासून भाजी मंडई होम मैदान इथं भरवण्याची परवानगी मिळवली आहे. याबाबत अधिक माहिती राणी लक्ष्मीबाई भाजी मंडईचे अध्यक्ष मतीनभाई बागवान यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली. जितने भी फ्रूट भाजीपाला पान आले राणी लक्ष्मीबाई के अंदर व्यापारी लोग ज्यादा रहने की वजह से होम ग्राउंड के ऊपर कल से वहां पर इंतजाम किया जाएगा. फ्रूट भाजीपाला पान वाले जितने भी लोग हैं सभी का इंतजाम कल से होम ग्राउंड पर किया जाएगा. इससे हमारी बात यह है और हमने उनसे एक विनंती की है. 9 बजे का टाइम कम पड़ता है. सुबह 6 से 8 बजे तक नीलो मार्केट यार्ड में होता है. माल ले तक 8:30-9 बजते हैं. उस साल हमको 3 घंटे का टाइम मिलता है. तो 12 बजे तक काम करें. टाइम तो 12 के बाद हम सब दुकानें बंद करेंगे. यावेळी अशफाक बागवान, कलीम तुळजापुरे, मंजूर मामा यांची उपस्थिती होती. होम मैदानावर ही भाजी मंडई सकाळी 9 पासून भरणार आहे.